खालीलपैकी कोणती वैशिष्ट्य नवव्या पंचवार्षिक योजनेची आहेत? तर इथं आपल्याला 4 वैशिष्ट्य दिलीत आणि त्यापैकी कोणती नवव्या पंचवार्षिक योजनेची आहेत म्हणून आपल्याला विचारलंय. अ विधान आहे पोखरण चाचणी यशस्वीपणे घेण्यात आली. ब देशाच्या 50व्या स्वातंत्र्य वर्षी ही योजना किंवा ही सुरू करण्यात आली. क झारखंड राज्यातील बोकारो पोलाद कारखाना सुरू करण्यात आला. आणि ड सेज SEZ म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक झोन तर याची स्थापनेची घोषणा करण्यात आली. तर आपल्याला वैशिष्ट्य ओळखायचं आहे, नवव्या पंचवार्षिक योजनेमधलं कोणतं आहे हे शोधायचं आहे. तर अविधानना चुकीचं दिलं आहे. पोखरणची चाचणी ही यशस्वीपणे घेण्यात आली असं सांगितलंय, मात्र इथं पोखरण 2 हवं होतं. पोखरणमधली दुसरी चाचणी आपण यशस्वीपणे घेतली या नवव्या पंचवार्षिक योजनेत. तर जे काही विधान दिलं आहे तर ते नवव्या पंचवार्षिक योजनेशी बिलॉंग करणार नाही. अविधान आपल्या आन्सरमध्ये नको आहे. ठीक आहे. देशाच्या 50व्या स्वातंत्र्य वर्षी ही योजना सुरू करण्यात आली. तर ब विधान योग्य आहे. आपण जर नववी पंचवार्षिक योजना बघितली तर त्याचा कालखंड हा 1997 पासून ते 2002 पर्यंतचा होता. 1 एप्रिल 1997 ते 31 मार्च 2002 पर्यंत. ठीक आहे. तर या दरम्यान आपलं 50वा स्वातंत्र्य वर्ष सुद्धा होतं जे की 1997चं होतं आणि त्या दरम्यान ही योजना सुरू करण्यात आली. जे क विधान दिलंय झारखंड राज्यातील बोकारो पोलाद कारखाना सुरू करण्यात आला. तर हे आपण ऑलरेडी सुद्धा बघितलं होतं की झारखंड राज्यामध्ये बोकारो हा पोलाद कारखाना हा काही नवव्या पंचवार्षिक योजनेत सुरू केलाय का? तर नाही, हा 4थ्याच 5 इयर प्लॅनमध्ये सुरू करण्यात आला होता आणि ज्यासाठी आपण रशियाची मदत घेतली होती. तर हा सुद्धा मुद्दा इथे लक्षात ठेवू शकता. क विधान आपलं चुकीचं आहे, असत्य किंवा या नवव्या पंचवार्षिक योजनेचं ते वैशिष्ट्य नाही आहे. ठीक आहे. आणि ड सेजची स्थापनेची घोषणा करण्यात आली. तर करेक्ट आहे. सेज म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक झोनची स्थापनेची घोषणा ही या नवव्या पंचवार्षिक योजनेमधूनच करण्यात आली. तर आपल्याला इथं कोणती वैशिष्ट्ये आहेत हे शोधायचं होतं. तर ब आणि ड हे दोन या नवव्या पंचवार्षिक योजनेची उद्दिष्ट आहेत. तर आपलं जे आन्सर राहील ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. पोखरण 2 चाचणीबद्दल तुम्ही काही पॉईंट GK म्हणून लक्षात ठेवू शकता. पोखरण 2 ची चाचणी झाली ना तर ती 1998 मध्ये कंडक्ट करण्यात आली होती आणि 2दा घेतली होती, म्हणजे 11 आणि 13 मेला. तर आणि हे डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्याच मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. आणि या चाचणीला शक्ती 98 असं नाव देण्यात आलं होतं. 98 का तर ते 1998 मध्ये झालं होतं. ठीक आहे. तर म्हणूनच माझ्या पण लक्षात राहून गेलं की 1998ला पोखरण 2 चाचणी झाली होती. शक्ती 98 असं त्याचं नाव होतं आणि याच्यामध्ये प्लुटोनियम 239चा वापर आपण केला होता. युरेनियम 233चा सुद्धा आपण इथं वापर केला होता आणि हा वापर पहिल्यांदाच झाला होता. तर म्हणून हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर हा मुद्दा तुम्ही GK पॉईंट म्हणून लक्षात ठेवू शकता. इथं जे आपलं आन्सर राहील ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. पुढे आपण आणखीन एक इंटरेस्टिंग क्वेश्चन बघतोय.